बाळ साहेब महत्व असा आहे, महाराष्ट्रातच नाही तर भारतात नाही जगात त्यांचं कौतुक जेवढं कार्य केलं तेवढं कमी आहे. प्रत्येकाने त्यांनी न्याय दिला वंचित आला ही लोकांनी विसरू नये. त्यावेळेस वंचित भारी बहुजन संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर त्यांनी माझ्या खांद्या खांद्या लावून त्यांनी पाठ ठोकतावं, महाराज काय हरकत नाही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. ज्यावेळेस उपोषण असो काय असो मोर्चा असो त्यांनी स्वतः म्हणून लक्ष घालून त्याच्यात सहभागी झाले. हेच नाही जाती डव कंपनी आली सगळ्या महाराज लोक बाहेर पडले तरी सरकार जपत नव्हतं. बाळासाहेबापर्यंत गेलो आम्ही, बाळासाहेबांसाठी महाराज लोकांची मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतल्यावर स्वतः आरा पडला, फोन केला मुख्यमंत्र्यांना, फोन केला का आम्ही उतरलायच्या. मग ज्यावेळी त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या जसे हनुमंत उपले काका होते तर आम्ही खेड्यापाड्यावर जाऊन सगळी जागृती केली आणि मोठ्या वेळेने मग लाखोच्या संख्येनं नागपूरला मोर्चा काढला आणि दव कंपनी हाकून लावली. असे कित्येक वेळा बाळासाहेबांना आम्हाला सहकार्य केलं म्हणून त्यांना वारकरी हे त्यांच्या स्वप्नातच आहे. परंतु ज्यानं कोणीही वारकऱ्यांना लक्षात ठेवा, बाळासाहेब कसे आहेत काय आहेत कोणासाठी धावतात काय असतात ते वंचित म्हटलं आहे, वंचितासाठी पडले जातात. वारकरी ह्या वंचितच आहे, सगळ्या बाजू वंचित असल्यामुळं पुढे भरपूर काम आहे बाळासाहेब सहकार्य करतील. आणि आताचं जे आहे श्री विठ्ठल पंढरपूरचं चलो हा नारा लावल्यामुळं शासन हजरल्या पाहिजे, शासनानं लागे बाजू घेतली पाहिजे म्हणून बाळासाहेबांनी कट्टर भूमिका घेतली. आणि 31 तारखेला वंचित बहुजनचे सगळे कार्यकर्ते युवा अध्यक्ष महाराष्ट्र अध्यक्ष हे सगळे येतील आणि त्याच्यानंतर लाखोच्या संख्येनं इथं हजर राहतील. बाळासाहेब कुरुपोगतीन आम्ही त्यांच्यासोबत राहतील आणि म्हणून बाळासाहेबांचं महत्त्व असं आहे, महाराष्ट्रातच नाही तर भारतात नाही जगात त्यांचं कौतुक जेवढं कार्य केलं तेवढं कमी आहे. प्रत्येकाने त्यांनी न्याय दिला वंचित आला ही लोकांनी विसरू नये.